रेश्मा कांबळे. खरं तर शिकण्याची आसक्ती एवढी मोठी, पण त्यात असंख्य अडचणी असू शकतात. म्हणजे अगदी सांगायचंच झालं तर ही एक ओली बाळंतीण, 2 दिवसांची ओली बाळंतीण, कुशीत एक चिमुकलं बाळ असं असतानाही परीक्षा टाळायची नाही आहे, ती द्यायची आहे या आसक्तीने ती पुढे आली. बघूयात तिच्याच संघर्षाची ही कहाणी. आपल्या 2 दिवसाच्या चिमुकल्या पाडसाला मांडीवर घेऊन अभ्यास करणारी ही रेश्मा एकाच वेळी मातृत्व आणि उज्ज्वल भविष्याची परीक्षा देतेय. खरं तर रेश्माच्या जागी असलेली कुठलीही माता आपल्या गोंडस बाळाला उराशी लावेल, मात्र आपल्या चंद्रमुळी झोपडीत भाकरीत चंद्र शोधणाऱ्या रेश्मानं शिकून मोठं होण्याचं स्वप्न उराशी बाळगलं, ज्याला तिच्या घरच्यांनीही पाठिंबा दिलाय. 2 दिवसांची उली बाळांतीन असलेली रेश्मा बाळाला सांभाळताना 10वीची परीक्षा देतेय. काळजी तर वाटतेच ना, आता पेपर देते वेळेस बाळ उठला असेल, रडत असेल, अशी काळजी वाटते. पण मी शिकले तर तोही शिकेल पुढं, त्याच्या चांगल्या संस्कार पडतील, मला चांगला जॉब चांगला वगैरे भेटला तरी त्यांनाही चांगल्या शाळेत शिक्षणाला पाठवता येईल मला. ओल्या बाळंतीण महिलांना विटाळ मानून तिला घराबाहेर पडू न देण्याची कुप्रथा आजही अस्तित्वात आहे. मात्र ध्येय वेड्या रेश्मानं आपल्या स्वप्नांसाठी समाजाचा हा वैचारिक विटाळही ओलांडलाय. बाबासाहेबांना सांगितलं तर शिक्षण करा, संघर्ष व्हा, शिक्षणाशिवाय पर्याय नाही, तुम्हाला विचारणार नाही कोण, शिक्षण शिकलो तर अलीकडे पलीकडे या म्हणते, बसावटा म्हणते, नाही शिक्षण नाही तर कोई काही नाही या जीवनाचा उपयोग. ही जी रेश्मा कांबळे नावाची विद्यार्थिनी आहे, ही रात्रभर शाळेत शिक्षण घेते, दिवसभर काम करते आणि अगदी बाळणपणाच्या आदल्या दिवशी सुद्धा ती इथे या ठिकाणी आमच्या केंद्रावरून तिनं पेपर दिलेला आहे आणि बाळणपण झाल्यानंतर सुद्धा अगदी 3र्या दिवशी ही विद्यार्थी म्हणून पेपरला बसलेली आहे. ही केवळ कहाणी नाहीये तर जगण्याच्या संघर्षाचं आणि जिद्दीचं एक आदर्श उदाहरण आहे. गोविंद बाकडे, न्यूज 18 लोकमत, पिंपरी चिंचवड.